नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। पोत्यात आढळला कुजलेला मृतदेह, म्हसळा पोलिसांनी 12 तासात केलं 3 आरोपींना गजाआड। हत्ती पकड मोहिमेचा अभ्यास, दोडामार्गमधील टीम बिक्कोडो गावात। आणि विधान परिषदेत आमदार अनिल परब आक्रमक। आता पाहूयात सविस्तर बातम्या। शिमगोत्सवात रोमटाच्या धामधुमीत किरकोळ कारणावरून 2 युवकात झालेले भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या हेदूस येथील विजयानंद अर्जुन करमळकर याच्यावरती भांडण करणाऱ्या एका युवकानं चाकूने वार करून गंभीर जखमी केला। शिमगोत्सवानिमित्त सुरू असलेल्या रोमटाच्या धामधुमीत किरकोळ कारणावरून 2 युवकात झालेले भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या हेदूस येथील विजयानंद अर्जुन करमळकर यांच्यावरती भांडण करणाऱ्या एका युवकानं चाकूने वार करून गंभीर जखमी केलाय। ही घटना उमरल वरचीवाडी येथे मंगळवारी रात्री 1:15च्या सुमारास घडली। या प्रकरणी दोडामार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून संशयित आरोपी अनंत सत्यवान सावर याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय। रोमटाचा कार्यक्रम कुमरल वरचीवाडी येथे मंगळवारी रात्री सुरू होता। या कार्यक्रमात हेदूस येथील विजयानंद अर्जुन करमळकर हा युवक आपल्या मित्रांसमवेत मामाच्या गावच्या रोमटासाठी गेला होता। यावेळी त्याच्या समवेत असलेल्या मयूर नामक युवकाचा अनंत सावंत याला नाचताना हात लागला आणि या क्षुल्लक कारणामुळे त्या दोघात वाद झाला। या वादात अनंत यांनी मयूरला मारहाण करून त्याचा शर्ट फाडला। हा वाद सोडवण्यासाठी विजयानंद गेला असता त्याच्यावरती अनंत याने चाकूने हल्ला केला। त्यात विजयानंदच्या ओटीपोटाखाली वार लागला आणि तो जखमी झाला। त्याला लागलीच नातेवाईकांनी रुग्णालयात दाखल केलं असता बांबोळी गोवा येथे उपचार करून त्याला पुन्हा दोडामार्ग रुग्णालयात दाखल करण्यात आलं। सध्या त्याच्यावरती उपचार सुरू आहेत, तर संशयितावरती गुन्हा दाखल करून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। चिपळूण शहरात होळीचा उत्सव पाहायला मिळाला। हा रंगांचा सण बालगोपाळांसह आबालवृद्ध महिलांनी एकत्रित आनंदाने साजरा केला। महाराष्ट्र विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार शेखर निकम यांनी कोकणातील विविध विकासकामांसाठी ठोस मागण्या मांडल्या। गृहविभाग, जलसंपदा, पर्यटन व पर्यावरण या विभागांवरती बोलताना त्यांनी जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना वाचा फोडली। अध्यक्ष महोदय, गृह विभागाबद्दल बोलत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे, आपणही कोकणातलेच आहात। मुंबई गोवा महामार्ग गेले कितीतरी वर्ष होतोय, ज्याबाबत मगाशीच सभागृहामध्ये चर्चा झाली की त्याच्याबद्दलच्या भावना आता आमच्या नष्ट होत चाललेल्या आहे। आणि ह्या महामार्गालगत सावर्डे माझं देखील गाव आहे आणि हे गावामध्ये KG पासून मेडिकलच्या PG पर्यंतच्या अनेक इन्स्टिट्यूट आज तिथे आहे। या महामार्गाच्या कामामध्ये इथं असलेलं पोलीस स्टेशन हे पूर्णपणे काढून टाकलं गेलेलं आणि हे पोलीस स्टेशन बांधण्याचं काम महामार्गाच्या वतीने करण्यात येणार होतं, पण गेले 7 ते 8 वर्ष झाली आज या पोलीस स्टेशनचं बांधकामच न झाल्यामुळे परिसरातल्या जवळजवळ 40 गावातल्या लोकांची प्रचंड गैरसोय होते। म्हणून आजची माझ्या ह्या निमित्ताने आपल्याकडे मागणी आहे। सुदैवाने योगेश कदम आमचे गृहराज्यमंत्री आहेत, आता सभागृहात नसले तरी त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर हे पोलीस स्टेशन कधी इमारत बांधून लवकर होईल
याच्याबाबत देखील विचार करा. अध्यक्ष महोदय, जलसंपदा विभागाबाबत बोलत असताना चिपळूण शहरामध्ये वारंवार येणाऱ्या महापुरामुळे प्रचंड नुकसान गेले काही वर्ष सातत्याने होत आणि हे नुकसान होत असताना तिथे आता जलसंपदाच्या वतीने आदरणीय विखे पाटील साहेब आहेत, पण आमचा विभाग मला वाटतं गिरीश महाजन साहेबांकडे आहेत. तर या माध्यमातून आज तिथे आम्ही 2200 कोटीचा पूर हानीच्या दृष्टीने एक प्रकल्प तयार केलेला आहे. त्यामध्ये वाशिष्ठी व जगबुडी नदीचं पाणी बोगद्याद्वारे वळवणं असेल, संरक्षण पुलाच्या बांधकामाच्या बाबतीत असेल. गिरीश महाजन साहेब देखील आलेले आहेत. माझी त्यांना आग्रहाची विनंती आहे की आमचा चिपळूणचा जो पूर येऊ नये म्हणूनचा प्रकल्प हाती घेतलेला आहे तो जलसंपदाने तातडीने मंजूर करून द्यावा की जेणेकरून चिपळूणमध्ये येणाऱ्या पुरापासूनचा धोका आम्हाला कमी मिळू शकेल. याच्यामध्ये अनेक गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत आणि यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे चिपळूण शहरामधल्या नदीपात्रामध्ये खासगी जागा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि या खासगी जागा जर आपण संपादित केल्या आणि ते सगळा जर गाळ काढला त्यातला तर त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्या कामामध्ये होईल. त्याचबरोबर जलसंपदा विभागाने या चिपळूण शहराला ब्लू लाईन रेड लाईनच्या माध्यमातून पूर्णपणे त्याचा विकास थांबवलेला आहे. माझी या निमित्ताने आग्रहाची मागणी आहे की पूर रेषेचं संरक्षण तर आपण नव्याने करावं, कारण गेल्या 4-5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने गाळ काढण्यासाठीचा तिथं कार्यक्रम झाला त्या माध्यमातून ही पूर रेषा निश्चितपणे खाली येऊ शकेल. आणि त्याचबरोबरीने जलसंपदा खातं आणि नगरविकास खात्याच्या माध्यमातून तिथे नव्याने बिल्डिंग होण्यासाठी काही वेगळे उपक्रम ज्या पद्धतीने गुजरात सरकारने अवलंबले त्या पद्धतीने जर केलं तर चिपळूण शहराला देखील बांधकामामध्ये एक चांगली संधी मिळेल. अनेक प्रकल्प आज आमच्याकडचे अपुरे आहेत. कोकणाचा विचार केला तर कुठच्याही मोठं धरण आज तागायत गेल्या 8 ते 10 वर्षामध्ये झालेलं नाही. त्यामुळे तेलीवाडी धरण असेल, ती उमरा धरण असेल, हे दुरुस्तीसाठी काढून जवळजवळ 5-6 वर्ष झालेली आहे. माझी आग्रहाची विनंती आहे की धरणं ताबडतोब आपण रिपेअर करून आम्हाला एक चांगली संधी त्या निमित्ताने द्यावी. त्याचबरोबरीने चिपळूण संगमेश्वर मध्ये गडगडी हा एक प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला पाईपचे कॅनॉल जर काढले तर फार मोठी संधी त्यामुळे उपलब्ध होईल. पाईपलाईनचे कॅनॉलच कोकणामध्ये उपयोगी ठरणार आहे, कारण जे आतापर्यंतचे जे कॅनॉल काढलेत ते फक्त तिथल्या ठेकेदारासाठी काढलेले आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की या माध्यमातून पाईपलाईनचे कॅनॉल गडगडी नदीवर धरणावर देखील लवकरात लवकर काढून घ्यावे. पर्यटनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर नेहमीच आपण म्हटलं जातं कोकण सगळ्यांनाच आवडत असतो. अध्यक्ष महोदय, आपण देखील कोकणातलेच आहेत. कोकणाचा कॅलिफोर्निया व्हावा हे आपण नेहमीच ऐकत असतो, परंतु तिथं असलेल्या अनेक गरजा आज आपल्याला जास्त भांडवली खर्च देऊन पूर्ण करणं गरजेचं आहे. यामध्ये रस्ते असतील, पूल असेल, वीज कनेक्शन देत असताना आत्ताच सुरुवात कमर्शियल मीटर दिला जातो तो कुठेतरी त्याच्या बाबतीतला विचार व्हावा. ज्या पद्धतीने इतर राज्यामध्ये मार्केटिंगची स्ट्रॅटेजी अप्लाय केली जाते, विशेषतः MTDC मधून जी आपल्याला जाहिरात केली पाहिजे त्या पद्धतीने कोकणामधली जाहिरात पर्यटनाच्या बाबतीत होत नाही. कोकणात पायाभूत सुविधांसाठी काही काम होणं गरजेचं आहे. मुंबई गोवा रस्त्याबाबत आपणही आग्रही मागणी करत आहात. हा रस्ता लवकरात लवकर आमच्या पर्यटनासाठी होणं गरजेचं आहे. अनेक त्या बाबतीतला विचार केला तर कोकणात अनेक लोककला आहेत. नमन असेल, हो साहेब 2 मिनिट, नमन असेल, खेळे असेल, दशावतार असेल, बालनृत्य असेल, शंकासूर असेल, या सगळ्या लोककलांना शासकीय सन्मान मिळावा आणि पर्यटनामध्ये याचा सहभाग करून घ्यावा. त्याचबरोबरीने अनेक गोष्टी करत असताना कोकणामध्ये कोकण पर्यटन महामंडळ जर आपण स्थापन केलं आणि ग्रामीण पर्यटन आणि कृषी पर्यटनाला जर चालना देण्याचं काम केलं तर निश्चितपणे त्याचा उपयोग आपल्या या सगळ्या माध्यमातून होईल. पर्यावरणाबद्दल बोलत असताना आज आमच्या फॅक्टरीचं पाणी राजरोजपणे नदीला दिलं जातं आणि त्यामुळे नद्यांची देखील खूप मोठी दूषित होतं. त्यामुळे याच्याही बाबतीत कडक धोरण आपण अवलंबलं पाहिजे. वेगवेगळ्या उपक्रम राबवत असताना या सगळ्याचा विचार करून आपण एक चांगलं धोरण निश्चित करावं एवढीच विनंती आजच्या माध्यमातून आपल्याला करतो. धन्यवाद. विधान परिषदेत बोलताना आमदार अनिल परब यांचं आक्रमक रूप पाहायला मिळालं.
पाहुयात. आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो. त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय, डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला. सीबीआयने ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे. दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाले आहे. पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थैथयाट केला. आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी. पुढे गेल्या ह्या मनीषा कायंदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला. अरे सरड्याला लाज वाटली. सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला का? तर आता उपसभापतीच्या पोस्टवरती लक्ष आहे. आता आहे ना, सत्य का नाकारलं का? नाही नाकारलं का? हे नाकारलं का सांगा मला. हे ट्विट नाकारलं का? नाही महिलांचा अपमान नाही. हे महिलांनी केलेलं आहे. हे आता त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय, त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय. वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे. अरे सरडा पण लाजला. सरडा सकाळी माझ्या घरासमोर चालला होता, पळाला. सरडाला पण शरम वाटली. काय चाललंय? काय चाललंय सभापती मध्ये? मला परवानगी दिली आहे, मला संरक्षण द्या. हे काय चाललंय सभागृहामध्ये? कधी पण उठा, खाली बसवा ना, याला खाली बसवा. सभापती महोदय, माझं म्हणणं आहे आदित्य ठाकरेंचा आपल्याला वेळ दिली मी बोलायला, आपला बोलून झालेला आहे. मला वाटतं आपण आता एकच मिनिट समजतो. आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल. एसआयटी रिपोर्ट सबमिट नाही केला, कारवाई करा. आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवेंनी सांगितली, संजय राठोडची केस, जयकुमार गोरेची केस, याच्या बाबतीत तोंड उघडता. त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही. त्याचे एवढे फोटो, नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात, त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही. काय चाललंय? काय फक्त काय ठरवून करायचंय? जयकुमार गोरेचा राजीनामा केला, त्याच्या राजीनाम्याची मागणी करा. जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत, संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का? फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचं लपावं म्हणून तुम्ही करता. आता काय करता? त्यांनी बोला ना, किरीट सोमय्याची बायको आत्महत्या करायला चालली होती. इथे व्हिडिओ दिला, त्याची चौकशी नाही होत आहे. याची व्हिडिओ दिला, त्याची चौकशी का नाही झाली? किरीट सोमय्याचा दिला ना व्हिडिओ, त्याची चौकशी करा. शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब बोला. चौकशी करता. सभापती महोदय, सन्माननीय दोडामार्ग तालुक्यातील वनविभागाचे अधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व पत्रकारांची टीम कर्नाटक राज्यातील बिक्कुडू या गावात अभ्यास दौऱ्यासाठी गेली आहे. कर्नाटक वनविभाग कशाप्रकारे हत्ती पकड मोहीम राबवितात याबाबतची इत्थंभूत माहिती घेण्यात आली आहे. यावेळी सहाय्यक उपवनसंरक्षक वैभव बोराटे, वनक्षेत्रपाल वैशाली मंडळ, वनपाल किशोर जंगले, वनरक्षक अजित कोळेकर, सुशांत कांबळे, स्वराज्य सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस, मोर्ले सरपंच संजना धुमासकर, पाटी पुनर्वसन सरपंच प्रवीण पांडुरंग गवस, हेवाळे उपसरपंच समीर देसाई, ग्रामपंचायत सदस्य यशवंत देसाई, तुकाराम दळवी, भाग्यश्री चारी, रवींद्र देसाई, सुमित गवस, लॉरेन्स डिसोजा, पत्रकार समीर ठाकूर यांसह प्रमोद गवस, आप्पा राणे आदी सहभागी झाले होते. ठीक है, उसके बाद इफ एलिफेंट कम्स बैक एंड क्लेम्स इट्स टेरिटरी, उस पर आई विल नॉट बी एबल टू कमेंट. इनफैक्ट ये भी थोड़ा किसी साइंटिफिक ऑर्गेनाइजेशन IASC इस टाइप का भी इंगेज कर सकते हैं. जो इनका डिमांड है कि सारे के सारे को हटा लें, उसके बाद में आएंगे नहीं आएंगे क्या है कैसे, तो वो आप उनको भी इंगेज कर सकते हैं. बट मेरा ये है यहाँ पे जो इंटरवेंशन किया है वो सब आपको दिखा रहे हैं ताकि आपको वहाँ बात करने के लिए डिसीजन तो अल्टीमेटली आपकी जो गवर्नमेंट है. आप अभी पकड़ने का जो हमारे उधर क्या हुआ लास्ट टाइम में एक बार करने का सब हो गया और उसमें से 2 हाथी डेथ हो गया. उसके वजह से 3 पकड़ लेते थे, 3 पकड़ा था, 3 से 2 तो इसकी वजह से हमारा गवर्नमेंट बोलता है कि हमको उस पर बैन लगाया, हम पकड़ नहीं सकते. तो आप
जब भी ये पकड़ने के लिए आप ट्राई करते हैं तो आप गवर्नमेंट का, स्टेट गवर्नमेंट का लेते हैं परमिशन या सेंट्रल गवर्नमेंट का? मैंने ये बताया ना कि जो सिंगल कैप्चर करना है उसका परमिशन एक्ट के प्रकार से DCCS चीफ कंटेंट मॉडल वो दे सकते हैं। If he is satisfied of different criteria, he will damage human life, property, ऐसे के डैमेज करना है करके अभी वो सारे के सारे ऐसे मन कर रहा हूँ, सारे के सारे वो परमिशन देंगे वो भी आएंगे। वो तो आते ही हैं सर, लेकिन हमारे उधर जो प्रॉपर्टी डैमेज का तो बहुत सारा इश्यूज है और ह्यूमन राइट्स का तो इंजरीज बहुत हुआ है उधर, तो आगे जाके डेथ भी हो सकता है। तो ये जो है ये हम assessment जो है नहीं बोल सकते कि आगे जाके डेथ नहीं हो। तो ये असेसमेंट जो है लोकल डिपार्टमेंट में करेंगे, ठीक है, वो लोकल डिपार्टमेंट केस बेसिस पे अप्रूवल ले सकते हैं। लेकिन सारे के सारे हाथी पकड़ने के आई डोंट थिंक, इसीलिए मैंने एक एस्पेक्ट पूछा था ना कि आते कहाँ से, अगर आप उनको ड्राइव करके उस तरफ भेज सकते हैं तो फॉर दॅट यू डोंट राबवली जाऊ शकते। कोकणात सुद्धा आपल्या दोडामार्ग तालुक्यात सुद्धा हत्ती पकड मोहीम राबवली जाऊ शकते अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे। फक्त त्या राज्य शासनाने सकारात्मक भूमिका घेणं गरजेचं आहे। त्याचे CCF वाईल्डलाईफचे अधिकारी असतील त्यांच्या परवानगीने ती पकड मोहीम राबवली जाते आणि ती निश्चित स्वरूपामध्ये दोडामार्गमध्ये राबवणं कठीण नाही असं त्यांचं मत आहे। या ठिकाणी त्यांनी केलेल्या ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजनांची माहितीसुद्धा या ठिकाणी आता त्यांचे वनकर्मचारी आमच्यासोबत पाठवणार आहेत आणि ते देणार आहेत। परंतु आमची अशी मागणी होती की सरकारकडे की कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना नकोत आम्हाला, तर फक्त हत्ती पकड मोहीम राबवणे आणि प्रतिबंधक उपाययोजना करणे या विषयावर आम्ही ठाम होतो। त्यामुळे या ठिकाणी वनविभागाचे आपले सावंतवाडीचे वनसंरक्षक असतील, त्याचे डेप्युटी वन संरक्षक असतील, त्यांच्या सर्वांच्या चर्चेनंतर या ठिकाणी ही हत्ती अभ्यास दौरा या ठिकाणी आयोजित केला आणि आज या ठिकाणी हसनमध्ये या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत। आत्ताच आमची या ठिकाणचे DCF सौरभ कुमार यांची या ठिकाणी भेट आमची झालेली आहे आणि त्यांनी बऱ्याचपैकी माहिती दिलेली आहे। दिवसभर आपण या सर्व या परिसराचा या ठिकाणी आम्ही फिरणार आहोत, त्याची माहिती घेणार आहोत आणि संध्याकाळी परत एकदा या ठिकाणी त्यांनी चर्चासत्र आयोजित केलेलं आहे आणि त्या चर्चासत्रामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी पुढे निष्पन्न होणार आहेत। पुरेशा प्रमाणात लिपिक, शिपाई तसंच सफाई कर्मचाऱ्यांची भरती करा, द्विपक्षीय बोलणं पुनर्स्थापित करा, मान्यताप्राप्त संघटनेबरोबर झालेल्या करारांची काटेकोर अंमलबजावणी करा, उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी त्वरित चालू करा यासह इतर मागण्यांसाठी ऑल इंडिया बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने पुकारण्यात आलेला संप रत्नागिरीत यशस्वी झाला। विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी रत्नागिरी शहरातील आरोग्य मंदिर येथील झोनल ऑफिससमोर महाबँकेतील कर्मचाऱ्यांनी जोरदार निदर्शनं केलीत। बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये लिपिक, शिपाई तसंच सफाई कर्मचारी अत्यंत अपुऱ्या प्रमाणात आहेत। सफाई कर्मचाऱ्यांचे पद बँक ऑफ महाराष्ट्रामधून रद्द करण्यात आलं आहे। 800 शाखांमधून शिपाई कर्मचारी नाहीत, 300 शाखांमधून लिपिकच नाहीत, तर 1200च्या आसपास शाखांमध्ये केवळ एकच लिपिक काम करत आहे। की अपुऱ्या आणि तुटपुंजे कर्मचारी असलेल्या शाखांमधून काम करत असताना कामाचा प्रचंड ताण वाढलाय। कर्मचाऱ्यांना रजा घेता येत नाही, त्यामुळे बँकेतील वाढलेला कामाचा ताण आणि खासगी आयुष्य यामधील समतोल ढासळत चालला आहे असा आरोप करत विविध मागण्यांसाठी निदर्शने करण्यात आली। शिपाई भरती झालीच पाहिजे, क्लार्क भरती झालीच पाहिजे, क्लार्क भरती झालीच पाहिजे, UPS भरती झालीच पाहिजे, हंगामी कर्मचारी कायम झाले। हमारी युनियन इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, आवाज दो, आवाज दो, हाय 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 बैंक चेयरमैन होश में आओ, होश में आओ, होश में आओ, महाबैंक चेयरमैन होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो, होश में आके बात करो, बात करो, बात करो, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, बात तो तुमको करनी होगी। रायगड जिल्ह्यातील वराटी येथे एकाचा खून करून त्याचा मृतदेह पोत्यात भरून रत्नागिरी जिल्ह्यातील म्हाप्रळ मार्गानं रायगड जिल्ह्यातील पांगळोली गावच्या हद्दीत टाकणाऱ्या तिघांना म्हसळा पोलिसांनी अवघ्या 12 तासात गजाआड केलाय।
म्हसळा तालुक्यातील पांगवली बंडवाडी येथे एका पोत्यात मानवी मृतदेह असल्याची शंका व्यक्त करणारा फोन म्हसळा पोलिसांना 17 मार्चला आला होता. म्हसळा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन त्या पोत्याची तपासणी केली असता त्या पोत्यात 40 ते 45 वर्ष वयाच्या पुरुषाचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्यानं त्याची ओळख पटवणे अवघड जात होतं. मात्र मृताच्या खिशात पोलिसांना एक डायरी आणि त्या डायरीत एक मोबाईल क्रमांक दिसल्याचं आढळलं. त्या क्रमांकावरती संपर्क साधला असता तो क्रमांक कोंडे पंचतन येथील लेबर ठेकेदार संतोष साबळे याचा असल्याचं निष्पन्न झालं. संतोष साबळे याला म्हसळा पोलीस ठाण्यात बोलावून त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं पोलिसांचा संशय बळावला. त्यानंतर पोलिसांनी साबळे याच्या वराटी येथील साईडवर चौकशी केली असता या साईडवरील 2 कामगारांनी हा खून केल्याचं स्पष्ट झालं. मृताचे नाव उमेश पासवान उर्फ बादशाह असं असून तो नालासोपारा येथील रहिवासी आहे. साबळे याने त्याला लेबर म्हणून कामावर ठेवलं होतं. धुलीवंदनाच्या दिवशी राष्ट्रीय महामार्गाचं काम करीत असलेल्या अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीचे रायगड जिल्ह्यातील वराटी येथील साईडवरील कामगारांमध्ये वाद झाला होता. त्यातून रॉडने मारहाण करून 2 कामगारांनी त्याला जीवे ठार मारले. या प्रकाराची माहिती साबळे याला दिल्यानंतर त्यानेच हा मृतदेह गोणीत भरून रायगड जिल्हा हद्दीत टाकून देण्याचा सल्ला या कामगारांना दिला. त्या प्रकरणी संतोष साबळे, विशाल देवरुखकर, श्यामलाल मोरिये या तिघांना म्हसळा पोलिसांनी अटक केली आहे. म्हसळा पोलीस ठाण्यात 17 तारखेला हा गुन्हा दाखल झाल्यानंतर केवळ 12 तासात खुनाचा तपास लावून आरोपी गजाआड करणाऱ्या म्हसळा पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. कोकणात अनेक ठिकाणी होळीची सांगता होत आहे. या शिमगोत्सवात अनेक सोंगे नाच पाहायला मिळतात. पाहूयात माडगोल गावातील काही हे खेळ.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पोत्यात आढळला कुजलेला मृतदेह. म्हसळा पोलिसांनी 12 तासात केलं 3 आरोपींना गजाआड. हत्ती पकड मोहिमेचा अभ्यास. दोडामार्गमधील टीम बिकोडो गावात. आणि विधान परिषदेत आमदार अनिल परब आक्रमक. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.